मेरी बात यार मानो, नशे में यार डूब जाओ। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एच जी करायचं नाटक चालेल. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर पाहिलाच असेल तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइटमोशन ॲपची गरज पण आहे. तर ॲपची लिंक जी आहे मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी जेवढं काय मी मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपामध्ये भेटून जाईल व तुम्हाला त्या लिंकवरून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे आहे ते अपलोड करत असतं. तुम्हाला त्याची आयडी सुद्धा स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही सर्च करून जॉईन होऊ शकता. त्यासोबत जॉईनिंग लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तुम्ही तिथून जॉईन होऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्रामला जे ते अजूनही फॉलो केलं असेल तर फॉलो नाही कारण तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही सर्च करून फॉलो करू शकता. त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन फॉलो करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण त्याच व्हिडिओमध्ये जीपी पासवर्ड ठेवलेला आहे व त्यासोबत बिटमार्क प्रोजेक्ट आणि प्रीसेट लिंक याला सुद्धा जे ते पासवर्ड ठेवला तर हा पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठेही मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ थोडासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, आपल्याला काय करायचं, अलाइटमोशनमध्ये जे ते आपल्याला ते जो प्रोजेक्ट जे आहे बिटमार्क प्रोजेक्ट तो अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला त्याचा प्लस वाजा इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक हे दिला असेल बघा इफेक्ट, तो इफेक्ट घेताना इथं मॉन ट्रान्सफर जाऊन 2-3 नंबरच्या ऑप्शन जातो. साईज थोडीशी वाढून घ्या, कारण की ते वाईट जे ते येत असतं. त्यामुळे लावल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता आपल्याला जो तो बघा थोडंसं पुढे या, आपल्या 17.7ला जो बुकमार्क आहे तिथपर्यंत त्या आल्यानंतर आपल्याला काय करायचं, साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्या राईटसाईडचा जेवढा काय पार्ट असेल तो डिलीट होऊन जाईल. आता परत व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे. आधी ह्याचा आपण साऊंड जो तो म्यूट करून घ्या. बघा ह्या इफेक्टवर क्लिक करू, साऊंड जाऊन म्यूट करून घ्या एकदम कमी. त्यानंतर परत सुरुवातीला आल्यानंतर प्लस इमेज आणि व्हिडिओमध्ये जातं. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे काही पेंजेडेक्स दिले, ते पेंजेडेक्स अशा प्रकारे घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, याची साईज तुम्ही मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन वाढू शकता. त्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शन जाऊन ॲडजस्टमेंट बरोबर तुम्ही तुमच्या मतानुसार करू शकता. परत आपल्याला काय लावल्यानंतर परत आपल्या ह्या 2 नंबरच्या बुकमार्कवर येऊन परत त्याच्या प्लसवर क्लिक करून पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे आपली तिथपर्यंत जे ते आपली लेअर येऊन जाईल. परत त्याच्यावर तिथं थांबायचं, परत प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. परत तुम्हाला दुसरा एक दिलेला आहे बघा, तो द्यायचा आहे बघा मित्रांनो, तो पेंजेडेक्स आपल्याला घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घ्या मित्रांनो, अशा प्रकारचे ते घेतल्यानंतर बघा आपल्याला काय परत इथल्या बुकमार्क परत यायचं, म्हणजे थोडंसं पुढे येऊन बुकमार्कवर आल्यानंतर परत आपला पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचं, म्हणजे आपली लेअरच्या तिथपर्यंत येऊन जाईल. याची साईज थोडीशी मी वाढवून घेतो बघा मूव्ह ट्रान्सफरचं. तर मित्रांनो, आता जे ते पेंजेडेक्स जे ते उलटे सुलटे होऊन जातील. तर मित्रांनो, तुम्ही समजून घ्या, कारण की आता व्हिडिओ चालू आहे त्यामुळे जे ते गाणं वगैरे प्ले मी करत नाही आहे. त्यामुळे तुम्ही बराबर गाणं वगैरे प्ले करून तुम्ही बराबर जे ते पेंजेडेक्स अशा प्रकारे लावून घ्या. तर मी आता सध्या जे ते कसंही लावत आहे मी पेंजेडेक्स मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बराबर सॉन्ग वगैरे ऐकून जे ते बराबर तुम्ही अशा प्रकारे पेंजेडेक्स ते बराबर लावून जे ते घ्या. मी आता सध्या 4 लावलेले आहेत, 4 तुम्हाला दिले. त्यानंतर पेंजेडेक्स सर्व लावून झाले तर आपल्याला काय करायचं, 17.17 जे ते बुकमार्क आहे त्या बुकमार्कवर यायचं. त्यानंतर प्लस वजा इमेज आणि व्हिडिओ जा. आता बघा व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या फाईलमध्ये जायचं. त्या फाईलमध्ये जाऊन तुम्हाला अशा प्रकारे काही फोटोज दिले, ते फोटोज जे आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचे. लावल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता 2 नंबरच्या बुकमार्कवर यायचं आहे. तर ह्याच्यावर आपलं काय करायचं, साऊंडच्या बाजूला त्या आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला राईटसाईडचा जेवढा काय पार्ट असेल डिलीट होऊन जाईल. तर मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन अशा प्रकारे ॲडजस्टमेंट बरोबर करून घ्या. तर अशा प्रकारचे ते आपल्याला सर्व फोटो जे ते 2-2 बिटमार्कच्या मधात जे ते आपल्याला अशा प्रकारचे ते लावून घ्यायचे. तर तुम्ही बराबर जे ते अशा प्रकारे लावून घ्या. 2-2 बुकमार्कच्या मधाचे ते अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे बघा, तुम्ही पाहू शकताय. तर मी तुम्हाला आता डबल एकदा स्टेप सांगतो कसे करायचं. बुकमार्ककडे आपल्या स्वतः इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. व्हिडिओमध्ये जाऊन तुमची जिथे ज्या फाईलमध्ये फोटो त्या फाईलमधून अशा प्रकारे फोटो घ्या. प्लसवर क्लिक करून केल्यानंतर आपल्या त्या बुकमार्कवर नंतरच्या यायचे. त्यानंतर साईड मॉनिटर्स जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनच्या साईड वाढू शकता. परत ह्याच्यावर क्लिक कर, साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक कर, म्हणजे आपल्याला राईटसाईडचा जेवढा काय पड असेल डिलीट होऊन
जाईल. तर मित्रांनो तुम्ही बराबरचे ते सर्व बुकमार्कनुसार फोटो लावून घ्या. मी आता व्हिडिओ स्टॉप करतो, व्हिडिओ मोठा होईल म्हणून. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी जे ते सर्व बुकमार्कनुसार जे ते फोटो लावून घेतले. तर आता आपल्याला ह्याला काय करायचं, आता आपल्याला ह्याला शेक इफेक्ट जे ते द्यायचं. त्यासाठी काय करायचं, बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपल्याला त्या प्रोजेक्टमध्ये जायचं जे आता आपण तयार आपलं तुम्ही इम्पोर्ट करून घेतली बघा डिस्क्रिप्शनमधून शेक इफेक्टची लिंक. ती अशा प्रकारे इम्पोर्ट केल्यानंतर बघा तुम्हाला 2 प्रकारचे इफेक्ट दिले. तर आपल्याला काय करायचं, पहिलं पेंजेड एक्सवर क्लिक करून इफेक्टवर जा, इंडोटर जा आणि ह्याचा इफेक्ट जो तो कॉपी करायचा मित्र. अशा प्रकारे कॉपी केल्यानंतर बॅक यायचं. तर प्रोजेक्टवर क्लिक करून आपल्याला काय करायचं, आता जो आता आपण प्रोजेक्ट तयार करत होतो त्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता जो आपला पहिला जो पेंजेड एक्स आहे त्यावर क्लिक करून इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जायचं, पेस्ट इफेक्ट मित्र करायचं. परत थोडंसं पुढे यायचं. तर परत ह्याला जिथे अशा प्रकारे एकच स्टेप जिथे आहे ती करायची. म्हणजे काय करायचं, आपल्याला त्या पेंजेड एक्सवर क्लिक करून इफेक्ट जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट करायचे मित्र. परत थोडंसं पुढे येऊन नंतरच्या ह्याच्या त्याला सुद्धा तशीच सेम जे ते स्टेप वापरायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण पेंजेड एक्सला जे ते सर्व लावून घेतले ते इफेक्ट. तर आता आपल्याला जे फोटोला लावायचे त्यासाठी काय करायचं, बॅक यायचं. करायचं त्या इम्पोर्ट केलेल्या फाईलमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर बघा आता आपण जे ते सॉरी मित्रांनो मी आता जे ते दुसरेच गेलं ते फोल्डरमध्ये. आता बघा त्या इम्पोर्टमधल्या फाईलमध्ये जायचं. त्यानंतर बघा 2 नंबरला तुम्हाला फोटोला इफेक्ट लावून दिला आहे. तो फोटोला काय करायचं, क्लिक करून इफेक्ट जा, 3 डॉट जा, कॉपी इफेक्ट मित्र ह्याचा करून घ्यायचा. त्याचा बॅक यायचं. परत प्रोजेक्टवर क्लिक करायचं. हे बघा इथं प्रोजेक्ट. त्यानंतर आता जो आपण प्रोजेक्ट तयार करत होतो त्या प्रोजेक्टवर आपल्याला काय करायचं, यायचं. त्यानंतर एकदम खाली अशा प्रकारे आपल्याला यायचं. त्यानंतर थोडंसं पुढे यायचं मित्रांनो. त्या आल्यानंतर आपल्याला काय करायचं, ह्या फोटोजवर क्लिक करायचं. परत इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट करा. त्यानंतर परत थोडंसं पुढे यायचं. ह्याला सुद्धा एकच स्टेप जे ते आहे ते जे ते तुम्ही वापरून तुम्ही एकदम भारी असा व्हिडिओ तयार करू शकता. काय करायचं, डबल एकदा तुम्हाला स्टेप सांगतो. काय करायचं, फोटोवर क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट करा. तर अशा प्रकारे तुम्हाला स्टेप एकच आहे, ती एकच स्टेप तुम्ही वापरून देते पूर्ण व्हिडिओ जे ते अशा प्रकारे तयार करू शकता. एकदम भारी असा होईल व्हिडिओ मित्रांनो. तर मी आत्ता सध्या थोडंसं चुकलं मित्रांनो. तर अशा प्रकारे जे ते सर्व फोटोजला जे तुम्ही इफेक्ट तुम्ही लावून घ्या मित्रांनो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व फोटोजला जे ते तुम्ही इफेक्ट जे ते बरोबर अशा प्रकारे लावून घ्या. तर आता मी व्हिडिओ स्टॉप करतो, तुम्ही लावून घ्या, व्हिडिओ मोठा होईल. तर मित्रांनो मी जे ते सर्व फोटोज अशा प्रकारे इफेक्ट लावून घेतले. लावल्यानंतर आपल्याला काय करायचं, 17.7च्या बुकमार्क आहे तिथं यायचे. त्यानंतर प्लस होता इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन ह्या जो तो हा इफेक्ट दिला असेल तो इफेक्ट घ्या. त्यानंतर मॉनिटर्स 3 नंबरच्या पासून थोडीशी नॉर्मलची साईज वाढा, कारण साईडला वाट येते त्यामुळे. परत त्याच्यावर क्लिक करून साऊंड जो त्याचा म्यूट करून घ्या. परत आपल्या बॅक येऊन बिल्डिंग इन ऑफ सेटमध्ये जाऊन लाईटिंगवर जाऊन स्क्रीन करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या एंडला यायचे. म्हणजे आपला व्हिडिओ कधी एंड होतो तर 30 सेकंदाला काय एंड होतो तर आपल्याला तिथपर्यंत येऊन या इफेक्टवर क्लिक करून प्लेटच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा. म्हणजे आपल्याला राष्ट्राचा जेवढा कापड असेल डिलीट होऊन जाईल. तर अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता व्हिडिओ हा शेअर करण्यासाठी वर ॲरो सेटिंगच्या बाजूला ॲरो त्यावर क्लिक करा. आता एक्सपोर्टवर क्लिक करून प्रिपेरिंग टू एक्सपोर्ट जे मित्र करायचं आहे बघा. अशा वेळेला प्रिपेरिंग टू एक्सपोर्ट करून घ्या. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो गॅलरी एक्सपोर्ट होण्यास सुरुवात होईल. 100 जणांत आपला गॅलरी व्हिडिओ शेअर होऊन जातो. तर आपण वाट पाहूया 100 पर्यंतची. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे 100 झाले. 100 जणांचे सेव्ह ऑप्शन आहे बघा खाली, त्या सेव्हवर क्लिक करा, आपल्या गॅलरी व्हिडिओ शेअर होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर भेटूत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.